चिकन येतो म्हणजे चिकन म्हणजे आमची सोलापूरची ही भाषा चिकन मध्ये चालली आहे. तीळ कमी किंवा जास्त असं काही झालं नाही ना. विचारता का ओरडता? म्हणजे तसेच हे आहेत का? तसंच म्हणजे तुम्हाला पण दिसत नाही का? असं झालं. भाभी क्यों बेच रहे हो इतना नया टॉप? अरे बोले नीचे देख तू पहिले. नमस्ते, माझं नाव श्यामल जाधव. मी शेंगदाणे तीळ गूळ त्याच्या पोळ्या बनवते. खास संक्रांती स्पेशल आहे हे. आणि जेव्हा आमच्या पहिलं तीळ भाजायचे, जेव्हा आमच्या मुलीच्या सासरी हे देतात सुडे, म्हणजे पुड्यासोबत हळदी कुंकाची पुडी, तिळगूळ आणि ह्या शेंगदाण्याच्या पोळ्या हे देतात म्हणजे देतातच. म्हणजे असं चुडे देते वेळेस हे संक्रांतीला चुडे द्यायची पद्धत आहे आमच्याकडे. आणि त्याच्यासोबतच मग हे तिळगुळाच्या पोळ्या देतात. तुम्ही कुठचे? सोलापूर. म्हणजे सोलापूरची ही पद्धत आहे. हा, सोलापूरची ही पद्धत आहे अशी. आणि तुम्ही आज अचानक पोळ्या बनवायला कशाला घेतली? तर मला असं वाटलं आज प्रदोष आहे, म्हणजे एकादशीच्या नंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी प्रदोष येतो. मग त्या प्रदोषला कांदा लसूण नाही खात, मग त्यासाठी पण नैवेद्य होईल. आणि हा महिनाच तो आहे, रथसप्तमी पर्यंत आपण हे शेंगदाणे तीळ गूळ हे खाऊ शकतो. हळदी कुंकू करतात ना रथसप्तमीपर्यंत. करतात. मग त्यामुळे मग माझ्या मनात असं आलं की चला आज प्रदोष आहे तर आपण हेच करूया. माझा उपवास पण आहे, कांदा लसूण पण आपण खात नाही, देवाला नैवेद्य पण होतं, आपल्याला जेवायला पण होतं. त्यासाठी मी हे शेंगदाण्याच्या पोळ्या बनवते. प्रदोष म्हणजे उपवासाचा दिवस. हो, प्रदोष म्हणजे उपवासाचा दिवस. हे महादेव पार्वतीचं हे उपवास आहे. सोमवार तसंच त्याच्याही पेक्षा जास्त सर्वश्रेष्ठ हा उपवास आहे. एकादशीच्या नंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी येतो हा उपवास. आणि महिन्यातनं 2 वेळा हा उपवास येतो. कुठल्याही 12 महिने या महिन्यातच नाही, 12 महिने हा उपवास. मग आपण हा उपवास करायच्या अगोदर संकल्प करायचा की आपण हा उपवास करतो कशासाठी, काय पाहिजे आपल्याला ते सांगायचं देवाला. आणि 11 उपवास करते किंवा 24 करते किंवा 26 करते असं बोलायचं, म्हणजे नवस करायचा. हो असं. हे काढते. आता मी शेंगदाणे भाजायला घेते. आता मी तीळ भाजून घेतले, आता शेंगदाणे भाजते. शेंगदाणे तुम्ही किती घेतले? 1 वाटी. 1 वाटी शेंगदाणे घेतले. 3 चमचे तीळ, 1 वाटी शेंगदाणे आणि पाऊण वाटी गूळ. शेंगदाणे आपले मस्त भाजून झाले. अशी त्याची साल आली पाहिजे, अशी भाजायची बघा. मी आता टोप आणायला जाते, मला पाहिजे तो टोप. हा तुमचा अजून एक रूम ना? हो, आहे एक रूम. हे सगळे समज स्टोर रूम. हे सगळं माझं धान्य गावाकडनं आलेलं. अच्छा. हे सगळं ज्वारी गहू सगळ्या डाळी, याच्यामध्ये डाळी आहे. हे ज्वारीचं पीठ, हे गव्हाचं पीठ, हे तांदूळ, मग साखर, बिस्किटचा डब्बा, मग ह्याच्यामध्ये मुगाची डाळ आहे, ह्याच्यामध्ये तुरीची डाळ आहे आणि खाली असेच तेलाच्या पिशव्या वगैरे. म्हणजे असं आपण स्टॉक करून ठेवू शकतो ना? स्टॉक करून ठेवू शकतो. म्हणजे हे पण छान आहे इकडे. हा, ताटाचं घर. हे गव्हाचं पीठ आहे, त्या पोळ्यासाठी आता मी मळणार आहे. नाही, तुमचे डबे खूप सुंदर आहे. किती वर्षाचे बोलला तुम्ही? 26 ते 27 वर्ष झालं बघा. बापरे, कंपनीवाल्यांचे पण पैसे. हे कंपनीवाल्याला परत नेऊन दिले ना तरी पण ते बोलणार ना ते जुने एवढ्या वर्ष वापरून दिले. एक असाच म्हणजे जोक सांगते तुला. माझा पाणी तापवायचा टोप फुटला होता, खालून होलं पडले होते. मग त्याला भांडेवाल्याला मला परत द्यायचं होतं. मग भांडेवाला काय बोलला, भाभी क्यों बेच रहे हो इतना नया टॉप? अरे बोले नीचे देख तू पहिले. बाद में नया या जुना बोल मेरे को. हा, समजलं मला ते. म्हणजे एवढा त्यांनी पॉलिश ठेवलेला. पानी गरम करने वाला टोप है आपका ये? हाँ, इसके लिए तो इतना बड़ा है ना, इसमें क्या पकाऊं? पण ह्याचं म्हणजे काय सिक्रेट काय असं? कारण हा प्रश्न विचारणार, जर एवढ्या वर्षाचा आणि एवढे चमकतात आहेत. ते काळा साबण आणि काथ्या. काळा साबण आणि तो बारीक काटा. परत जरा रिपीट करा जरा, म्हणजे कसं ठेवायचं ते. मी दुसरं कशाच वापर करत नाही डब्यांना. जे अल्युमिनियमचे भांडे माझ्याकडे जेवढे आहेत तेवढ्यांना मी काय करते, काळा साबण आणि तो काथा, बारीक काटा. आणि ही डबे म्हणलं इतक्या वर्षाची काय म्हणजे सिक्रेट आहे माझं. तर जेव्हा ही डबे खाली होतील माझे दळून आणल्याच्या नंतर, दुसऱ्यांदा मी असंच टाकत नाही. बरोबर. साफ करून पुसून सर्व मगच त्याच्यामध्ये पीठ टाकते. म्हणून ते जरा परत फ्रेश होत जातात ते, है ना? असं होतं. मी म्हणजे मला जास्तच घेतले, मला 4 चपात्या पण करायच्या, त्यासाठी मी जास्त घेतले. आणि हे एवढं मीठ टाकायचं असं. तेल हे काहीच टाकत नाही.
फक्त साधं पाणी, मीठ आणि पाणी टाकते आणि मळून घेते. तुमच्या चपात्या अशा नरम होतात? हो हो, म्हणजे तुम्ही असं गव्हाच्या पिठात असं काय सोयाबीन सर्व टाकत नाही काही का? काही टाकत नाही, फक्त मळून ठेवते अर्धा तास हम्म. आणि चपात्या करायला घेते. गव्हाचं पीठ कसं असतं, थोडंसं जाडसर असतं आणि त्यामुळं मग मी मळून ठेवून केलं ना, त्याला चिकन पण येतं आणि नंतर चपात्या त्याच्या केल्या की लुसलुशीत पण होतं. काय होतं? चिकन चिवटपणा. हा. चिकन येतो म्हणजे चिकन म्हणजे आमची चिकन. सोलापूरची ही भाषा चिकन मध्येच आली आहे. हा. एकदम पाणी घालायचं नाही, थोडंसं घट्ट मळायचं. नंतर मळत मळत मळल्याचं नंतर जितकं पाणी नंतर याच्यामध्ये मुरेल तितकं म्हणजे करायचं, तर मग नंतर लुसलुशीत होते. बरोबर. हा. आता थोडं थोडं पाणी टाकत हो. टाकत मळायचं. थोडं थोडं पाणी टाकलं पाहिजे. एकदम पाणी टाकलं तर आपल्याला अंदाजा येत नाही पातळ होईल की म्हणजे घट्ट. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढंच पातळ पाहिजे ना, मग थोडं थोडं पाणी टाकत टाकत त्याला मळलं पाहिजे. आणि हे अर्धा तासच त्याच्या अगोदर तर म्हणजे कमी ठेवलं तर? नाही, कमी ठेवलं तर मग समज पोळी तरी फाटते, नाहीतर चपाती नरम होणार नाही. एक 20 मिनिट 25 मिनिट तर ठेवलंच पाहिजे कंपल्सरी. पुरणपोळीच्या ह्याला तर मी काय करते, बरोबर 1 तास माझं डाळ इकडे शिजायला टाकली ना पुरणाची, तर मी पीठ मळते अगोदर पहिलं. हा, आणि त्याच्यानंतर मग सगळे करायला घेते. ह्या पिठाला आता मळून ठेवले भिजण्यासाठी. एक 20 ते 25 मिनिटे ह्याला ठेवते. तोपर्यंत मी गूळ, शेंगदाणे, तीळ हे वाटून घेते. हे शेंगदाणे इथे ठेवते अगोदर आणि पहिले तीळ वाटून घेते. जे आपण 3 चम्मच तीळ घेतलं होतं, भाजून घेतलं होतं, ते पहिले वाटून घेते. कारण ते त्याच्यामध्ये बारीक होत नाही, बारीक होत नाही. तर अगोदर तीळ वाटलं पाहिजे. फक्त तीळ वाटलं ना, त्याचा असा भोगा झाला पाहिजे. आणि शेंगदाण्यासोबत जे आपण वाटतो ना एकत्र करून, मग वाटलं जात नाही. तीळ बरोबर. वाटले जात हा, नाही. तीळ खूप बारीक असतात ना, मग ते तसंच. मग आपल्याला जेव्हा आपण पोळी करतो, पोळी केल्याच्या नंतर दाताखाली तीळ येतं ना, तेव्हा फक्त तीळ जरा कडवट घासला. बरोबर. आणि ही अगोदर तीळ जेव्हा आपण वाटून घेतो ना, मग त्याच्यामध्ये पूर्ण एक जीव होतो. बरोबर. समज म्हणजे सेपरेट वाटून घ्यायचे हा. आपल्याला. एकत्र वाटले तर ते एवढे वाटले जाणार नाही आणि कडू लागू शकतं आपल्याला नंतर. हा, असं. हेच असतं ना मी फरक. माणसं म्हणतात मग तुझी तिलाची पोळी चांगली झाली आणि माझी जरा कडवट लागते, तर फरक इकडे होतो ना. हा, बरोबर. ह्याच्यामध्ये थोडं पण तीळ दिसत नाही बघ. नाही दिसत. मग शेंगदाण्याबरोबर बरोबर एक जीव होऊन जातो त्याचा. हो. हे शेंगदाणे. आता मला याच्यात गुळ टाकायचंय. मग हे अर्ध वाटून घ्या. हे दाखवा असं कसं वाटून घ्यायचं. शेंगदाणे बारीक करून घेतले. हे शेंगदाणे असे एवढे बारीक करून घ्यायचे. म्हणजे 2-3 वेळा फिरवलं हो तुम्ही हो. ते. आणि नंतर गुळ टाकायचा त्याच्यामध्ये. आणि गुळ अगोदर जरा बारीक करून घ्यायचा. अख्खे खडे टाकायचे नाही, कारण मग ते वाटले जाणार नाहीत. मग आपण जेव्हा पोळी लाटतो तेव्हा हा असा गुळाचा खडा आला की मग ती पोळी फुटली जाते तव्यावर. बरोबर. मग तवा खराब होतो पोळी फुटली की. तुम्ही एक्सप्लेनेशन छान करतात ना. माझी आजी होती, 85-90 वर्ष वय होतं. ते डोळ्यांना दिसत नव्हते त्यांना, तरी पण ते आवाजावरनं माणसं ओळखायची. आणि आवाजावरनं माणसं ओळखायची. ते पापडाची भाजी वगैरे करायची अशी ते. हा म्हणजे तसेच हे आहेत का? हा. म्हणजे तुम्हाला पण दिसत नाही का? असं झालं. मलाही दिसत नाही असं नाही. म्हणजे एवढं जेवण म्हणजे हिचं परफेक्ट असतं की ही कुठलंही जेवण कमी असू दे जास्त असू दे, किती माणसं आले तरी ही ऍडजस्ट करते बरोबर. सगळ्यामध्ये. असं त्यांना रिलेट करायचं. हा, पण म्हणून त्यांनी भाऊनी आजीचं उदाहरण दिलं. बरोबर. आता समजलं. ह्याच्यामध्ये आता वेलची टाकायची आहे मला. हे फक्त वेलचीचीच पावडर का फक्त जायफळ? वेलची. फक्त वेलचीची पावडर आहे म्हणून तशी आहे ना. हा, तर जायफळ. वेलचीची पावडर कशी साखर टाकून वाटतात. हो, मी किंवा जायफळ पण टाकतात त्याच्यात. जायफळ मी फक्त पुरणासाठीच वापरते. ह्याच्यासाठी फक्त वेलची. शेंगदाण्याच्या पोळ्यांना वेलची आणि पुरणपोळीला जायफळ, सुंठ, वेलची हे तिन्ही मिक्स वाट. आता वेलची पावडर टाकल्याच्या नंतर सुगंध आलाय ना. हो. आता पोळ्याच बनवायच्या आहेत मला. आता आपलं सारण झालं हो, तयार. सारण तयार झालंय. आता पोळीच बनवायची. हे बघ तांबूल आमचं हे. आमच्या गावी ना ह्याच्यामध्ये भात शिजवतात, डाळ शिजवतात. माझ्याच घरी आता सध्या सासरी एवढंच आहे. हे जे आहे ना एवढंच, त्याच्यामध्ये डाळ शिजते. छोटे छोटे. हा, चुलीवर डाळ शिजते. पहिले तशीच असायची भांडी ना. आणि छान पण वाटतं ते. थोडंसं पीठ टाकायचं खाली. तोच आपलं पीठ ना. हेच गव्हाचं पीठ टाकायचंय. मग हा पेपर टाकायचा. मग परत थोडंसं पीठ टाकायचंय पेपरवर.
आणि मग हा धुतलेला स्वच्छ कपडा आणि टाकायचा. पेपर घेतला तर जरा असं जरा हेवी पाहिजे ना तो, हा कडक कडक पाहिजे तो. आपला न्यूजपेपर कसा लगेच थोडा नरम होतो ना नंतर. बरोबर, तो बरोबर. मग हे कॅलेंडरचं मी त्याच्यासाठी ठेवते जुनं कॅलेंडर, कारण त्या पेपरचं काहीच वरती लागणार नाही. आपला स्वच्छ धुतलेला त्याच्यासाठीच आहे कपडा मला, हा, चालेल. पोळ्यासाठीच. चिटकत नाही पिठा, म्हणजे असं कपडा टाकलं ना आणि आपल्याला कसं पोळी असं फिरवता येतं. मी उचलत नाही जास्त करून, हे असं फिरवता येतं. खालचा कागद त्याच्यासाठी कॅलेंडरचा घेते मी, न्यूजपेपरचे. म्हणजे पोळी फिरवण्यासाठी 2 in 1 काम होतं, चिटकत पण नाही आणि आपण फिरवता पण हा, येतो. फिरवता येतो. आणि खाली नुसता कपडा ठेवला तर तो फिरवता फिरवता पण येत येणार नाही. बरोबर. आणि पुरणाची पोळी बघ कशी राहते, लुसलुशीत, आणि उचलायला गेलं तर त्याच्यामध्ये बोट जातं, बोट जातो, बरोबर. त्याच्यामुळे मग अशी ही फिरली जाते. आता इकडे आपल्या अर्धा तास झालेत ना पिठा. हो, झालं अर्धा तास. ते आपलं पुरण बनवलेलं सारण आहे ना, हो, सारण ते बनवलेलं आहे. असं. पुरण किती भरायचं, कसं भरायचं, म्हणजे ते काय? जेवढी कणिक आपण घेतोय ना हातामध्ये, तेवढे याच्या म्हणजे त्याचं हे केलेलं असतं, काय बोलतात ते, आपण पारी करतो पारी ना, करतो. त्याच्यामध्ये राहिलं असं राहिलं एवढं भरायचं. असं भरायचं, म्हणजे कसं भरभरून खाते वेळेस चांगलं वाटतं चांगलं पाहिजे. वाटतं. हा. नाहीतर आपण कमी भरलं मग चपाती खाल्ल्यासारखंच लागणार ना ते, बरोबर, पोळी नाही वाटणार. पोळी नाही वाटणार, शेंगदाण्याची असो किंवा पूर्णाची असो. हा. आता काय काय माणसं पोळ्या करतात ना, हा, कमी पुरण घालतात. पुरणच नसतं त्याच्यामध्ये. हा, मग चपाती खाल्ल्यासारखंच वाटतं. कारण त्यांना काय डाऊट असतं की समजा जास्त भरला आणि फाटली तर, फुटली हा, तर. तेच तर त्याला मग प्रॉब्लेम. हा अंदाज कसा आपण घ्यायचा मग की ते तो फुटू पण नाही आणि हा, ते सांगते तुला टिप्स. जसं पुरण पातळ थोडं असतं ना, तेवढंच पातळ पीठ करायचं. हम्म, पीठ पण एकदम पातळ नाही पाहिजे. हम्म. आणि आमचं पुरण पण लुसलुसीत असतं, आणि पीठ पुरणाच्या पोळीला ह्याच्यापेक्षा पातळ असतं. पातळ असतो, बरोबर. शेंगदाण्याच्या पोळीला पुरणावरती पीठ कसं ताणत ताणत जातं. हा, असं पसरत हा. जातं. आणि ह्याला पीठ थोडं असं असतं, चपातीपेक्षा थोडंस लूज, नाहीतर चपातीसारखं म्हणलं तरी चालेल. आता पीठ कडक असतो आणि पुरण नरम असल्यावर आहे ना, हा, बाहेर येतं. बाहेर येतो. असं करणं गरजेचं आहे, कारण तो असंच राहिलं तर त्याच्यावरचं लाटणं फिरणार नाही फिरणार व्यवस्थित. नाही. हा. ते बघ कसं फिरतोय ना. नुसता कपडा टाकल्यानंतर असं फिरणार नाही ना. फिरणार नाही. तर ही आयडिया आणि टिप मिळाली की नाही आम्ही बनवणाऱ्यांना. आणि सारण पण त्यांनी बरोबर भरलंय की त्या हा. पिठाबरोबर हा, पसरत पसरत जातं. जातं. आता हे इथे कलर बघ, बरोबर सारण झालंय. असं नाही की पीठ जास्त झालंय, सारण कमी झालंय. एकदम मस्त पोळी बरोबर लाटली फुगलं ना, गेली. मग हे पण छान दिसणार. छान दिसणार. आपलं तवा तापलाय ना, त्याच्यात सारण पण कसा एकदम भरगच्च भरायचा, म्हणजे खाताना वाटलं पाहिजे की ती पोळी खातोय, चपाती नाही. चपाती नाही. हे तेल लावायचं वरून. हम्म. चांगली फुगली. फुगली मस्त. खरपूस भाजली पाहिजे तरच मग ते. आणि ह्या पोळ्या टिकतात पण ना, आपण प्रवासाला वगैरे कधी घेऊन. हा, हम्म, हम्म. तरी किती दिवस? तरी 7 दिवस तरी राहतात समज. आम्ही कुठे प्रवासाला चाललो ना, देवात म्हणजे गावी तर जास्त करून देवाला वगैरे जातात, मग तेव्हा धपाटे बरोबर. आणि हे करून घेऊन जा. तीळ, शेंगदाणे, गूळ याची पोळी तयार आहे. आता तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही हे ताट काय सजवलं असं हे? हे असं सजवलंय. हे आमच्या सोलापूरच्या भागाकडे जेव्हा संक्रांतीच्या टायमाला लिकीला देतात चुडे, तेव्हा ही चुडे, हळदी कुंकू, तिळगुळ, ही पोळ्या, तूप मी आता फक्त असं ठेवले, पण ह्या तुपाबरोबर पोळी खातात म्हणून तूप बरोबर ठेवले. तूप तेव्हा देत नाहीत सासरी देते वेळेस, फक्त हळदी कुंकू, चुडे, तिळगुळ आणि हे लिकीच्या घरी देतात. अशी प्रथा आहे तुमची? प्रथा आहे आमच्याकडे. आणि लिकीच्या घरी जितके जण आहेत, तिच्या नंदा, तिच्या जावा, सासू, तेवढ्यांना ही एक जोड चुडे द्यायचं असतं. ह्याला चुडे म्हणतात, असं पंढरपुरी चुडे. हे मी आता माझ्या मिस्टरांना तूप पोळी देते, ते खाऊन बघतील टेस्ट करून. तुम्ही आज खात नाही? हा, माझा आज प्रदोषचा उपवास असल्यामुळे मी नाही खाते, तर माझे मिस्टर खाऊन बघतील, मग ते चव सांगतील तुम्हाला. तुम्ही तर नंतर नक्की मला चव सांगाच कशी झाली ते कमेंट करून पाठवा. कशी झाली आहे रेसिपी? कशी झाली? एकदम छान. नेहमीसारखी की काय त्याच्यामध्ये फॉल्ट झालाय? नाही फॉल्ट वगैरे काय,
नेहमीसारखीच गोड, तीळ कमी किंवा जास्त असं काही झालं नाही ना? विचारता का ओरडता? तिळगुळ घ्या, गोड बोला, तुम्ही पण गोड बोला. परत परत अशीच भेट होऊ द्या. तिळगुळ घ्या, गोड बोला, परत परत त्यांना घेऊन या तुमच्या मावशीला आमच्याकडे. तिळगुळ घेईल. थँक्यू. आता शेंगदाण्याची तिळाची पोळी खाऊन बघ अरे वा, कशी बेल्ट पण झाले एकदम हा. असं सगळीकडे हे कर त्याला. स्प्रेड. हा